तर मित्रांनो नमस्कार. आज आपण शूट परत एकदा चालू केले. आम्ही सायरा वायरा अख्ख्या गावामधून फिरतोय. आमच्या मागं फिरायला कोणी गावं नाही म्हणून. बघा ही आमची दोन नेता आणि त्यांच्या मागं आम्ही व्हॉट इज दिस. काहीच बोलू नका, फक्त मजा बघा. यायचं नाही तुला नाहीचंय प्रचाराला. थोडासा वेळ तिथे फक्त बसायचं. नाही ती आवडते एकटीच ना. सगळे राहणार गेले बीटीएस काढते आमचं शूटिंग. काही वाईट दिवस आलेत बघा. आता इकडचं कोण नाही ना इकडं. नाही ना घरी आता कोण ह्या टाइमिंगला हो ते एक 5 मिनिटं पण नाही देऊ शकत तुम्ही. फक्त तिथं उभं नाही राहायचं. घरी कोण नाही घरी तिथे आले कोणच असते नाही तिथे. नाहीतर आले असते की इकडं पुढं थोडं बघू चल. असेल कोण. सहन गल्ली गोळ फिरायची नसते. बड्डे लोक आता एकत्र चालले होय. दोन्ही पक्ष एकत्र बाईक चालले. बड्डे लोक बडी बाते. बघा शेवटपर्यंत आम्हाला अजून इकडे एकत्र आले. किती दारातून हाकलून देण्यात येतं. 1 मिनिट मित्रांनो, लय अवस्था बेकार आहे. नंतर ना आपण एकदा परत येऊ.